चला आपण चालू करू आता. स्ट्रेस अँड स्ट्रेन. काल आपण स्ट्रेस काय, स्ट्रेसचे डेफिनेशन, स्ट्रेस म्हणजे काय पाहिलं. द इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया ऑफ बॉडी इज कॉल्ड एज स्ट्रेस. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स म्हणजेच काय असतो, तो डिफॉर्मिंग फोर्स असतो. दॅट इज इक्वल टू डिफॉर्मिंग फोर्स. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स हाच काय असतो, डिफॉर्मिंग फोर्स. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स हा दॅट इज इक्वल टू डिफॉर्मिंग फोर्स असतो. म्हणजे बाहेरून आपण जेवढा अप्लाय करतो तेवढा फोर्स म्हणजे तो इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. कारण इंटरनल रिस्टोरिंग फोर्स आपल्याला मोजता येणार नाही, परंतु बाहेरून जेवढा आपण अप्लाय करणार तो फोर्स आपल्याला मोजता येतो. दोन्ही इक्वल आहे. जेवढा फोर्स आपण बाहेरून अप्लाय करू तेवढाच अपोजिट फोर्स असेल इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. मग त्यामुळं काय होईल की ऑब्जेक्ट म्हणजे जर प्लास्टिक तुम्ही ताणलं तर सोडून दिलं तर पुन्हा जागच्या जागेवर येईल ओरिजिनल पोझिशनला. द बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साईज आफ्टर रिमुव्हिंग डिफॉर्मिंग फोर्स. आणि मग स्ट्रेनची डेफिनेशन केली. स्ट्रेन इज डिफाइंड ॲज अ रेशो ऑफ चेंज इन डायमेन्शन्स ऑफ बॉडी टू इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स. ओरिजिनल डायमेन्शन्स आणि नंतरचे डायमेन्शन, चेंज इन डायमेन्शन्स, चेंज इन डायमेन्शन्स टू दी ओरिजिनल डायमेन्शन. हा रेशो जो आहे दॅट इज इक्वल टू स्ट्रेन. स्ट्रेन ही डायमेन्शन लेस क्वांटिटी आहे. स्ट्रेन मध्ये काय होतं की दोन्ही एकाच रेशो आहे. न्यूमरेटरला जी क्वांटिटी आहे तीच डिनॉमिनेटरला आहे. मग त्या ठिकाणी दोघांचं युनिट कॅन्सल होईल आणि युनिटलेस अँड डायमेन्शनलेस क्वांटिटी. पण या ठिकाणी स्ट्रेस मध्ये मात्र काय येतं, फोर्स अपॉन एरिया. म्हणजे फोर्स ही न्यूटन, फोर्सचं युनिट न्यूटन आणि एरियाचं मीटर स्क्वेअर. म्हणजे स्ट्रेसचं युनिट आलं न्यूटन पर मीटर स्क्वेअर और न्यूटन इंटू मीटर रेस टू -1. असे स्ट्रेस अँड स्ट्रेन. मग याचे तीन प्रकार पाहिले. 3 प्रकारचे स्ट्रेस आणि 3 प्रकारचे स्ट्रेन. पण टेन्साईल स्ट्रेस म्हणजे काय पाहिलं, जर जेव्हा लेंथ मध्ये चेंज होत असेल, फोर्स अप्लाय केल्याने फक्त काय होईल, लेंथ मध्ये चेंज होत असेल तर त्या प्रकारचा स्ट्रेस म्हणजे टेन्साईल स्ट्रेस. मग जर आपण ताणलं तर लेंथ इन्क्रीज होईल, प्रेस केलं तर लेंथ डिक्रीज होईल. पण जर लेंथ इन्क्रीज होते असेल तर तो टेन्साईल स्ट्रेस. जर आपण प्रेस करून कॉम्प्रेस केलं तर तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. सपोज दॅट फोर्स एफ इज अप्लाइड, काय केलं, एफ हा फोर्स एफ इज अप्लाइड टू अलॉंग लेंथ ऑफ वायर अँड ऑर परपेंडिक्युलर टू इट्स क्रॉस सेक्शन एरिया ए. दिस प्रोड्यूस इलॉंगेशन. त्याच्यामुळे काय झालं, इलॉंगेशन इन द वायर अँड द लेंथ ऑफ वायर इन्क्रीजेस अकॉर्डिंगली. लेंथ ऑफ वायर as shown in diagram. डायग्राम मध्ये दाखवलं. बरोबर कसं दाखवलं डायग्राम मध्ये, तर हे बघा, हे ओरिजिनल इथं बघा, हे लेंथ ओरिजिनल एल आहे. ताणल्यानंतर हा भाग वाढला, हा भाग इन्क्रीज झाला, हा भाग इन्क्रीज झाला. मग त्या ठिकाणचे हे इन्क्रीज इन लेंथ झाली. तो टेन्साईल स्ट्रेस या पद्धतीने. नंतर टेन्साईल स्ट्रेस अशा पद्धतीने. मग त्या फॉर्म्युला काय, फोर्स अपॉन एरिया, मॅग्निट्यूड ऑफ फोर्स दॅट इज इक्वल टू, पॉझिटिव्ह घ्यायचं नेहमी मॅग्निट्यूड मध्ये. त्या या ठिकाणी ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ फोर्स घेतली ती एफ अपॉन ए. वेन रॉड इज पुश्ड ऍट 2 एंड्स इक्वल अपोजिट फोर्स. म्हणजे आपण दोन्ही बाजूने आपण रॉड प्रेस केला तर इट्स लेंथ डिक्रीजेस अँड रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया इज कॉल्ड एज कॉम्प्रेसिव्ह. त्यावेळेचा तो स्ट्रेस काय होईल, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. मग त्या ठिकाणी पुन्हा हे डायग्राम मध्ये आपल्याला दाखवलं. हा ओरिजिनल लेंथ आहे, हे इथं डिक्रीज इन लेंथ झाली डेल्टा एल, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. अशा पद्धतीने. मग टेन्साईल स्ट्रेन. टेन्साईल स्ट्रेन म्हणजे काय, strain produced by deforming force is called as tensile strain or longitudinal strain or linear strain. मग लेंथच्या संदर्भातला जो स्ट्रेन आहे तो टेन्साईल स्ट्रेन. इफ एल इज द ओरिजिनल लेंथ अँड डेल्टा एल, इफ काय घेतलं आपण,
ही L is the length and delta L is the change in length due to deforming force. Then tensile strain is equal to delta L upon L. Change in length झाली delta L. Change in length काय झाली ही delta L. मला इथं बघा हे delta L म्हणजे वाढलेली लेंथ किंवा कमी झालेली लेंथ ही जी आहे चेंज इन लेंथ. इथं ही डेल्टा L ही रेड मी दाखवलं की या ठिकाणी हा जो पार्ट आहे हा काय झाला इथं इन्क्रीज झाला. हा येलो मी दाखवला हा डेल्टा एल इतका इन्क्रीज झाला. ते लेंथ इन्क्रीज झाली ते म्हणजे फोर्स अप्लाय केले. त्या उलट काय झालं या ठिकाणचा हा पार्ट पुन्हा हा डिक्रीज झाला कॉम्प्रेसिव्ह. तर हा डेल्टा एल म्हणजे चेंज इन लेंथ. मग स्ट्रेन टेन्साइल स्ट्रेन म्हणजे काय चेंज strain produced by tensile deforming force is called tensile strain or longitudinal strain or linear strain. But if L is original length and delta L is change in length, then tensile strain is equal to this delta L upon L. Tensile strain is equal to this delta L upon L. When deforming force acting on body produces change in its volume, the stress is called as volume strain. पुढचं काय आहे व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेन आणि व्हॉल्यूम स्ट्रेस आपल्याला बघायचं. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि किंवा हायड्रॉलिक स्ट्रेस काय म्हणतात. वेन फोर्स एफ काय केलं हा फोर्स वेन फोर्स दिस फोर्स एफ acting perpendicular to entire surface of body, it acts normally and uniformly over all the surface of area of body. Such a stress is called as volume stress. म्हणजे such a stress which produces change in size but no shape. There is no change in shape. That is called as a volume stress. या नो चेंज व्हॉल्यूम स्ट्रेस या ठिकाणी व्हॉल्यूम स्ट्रेस व्हॉल्यूम स्ट्रेस इज इक्वल टू दिस फोर्स अपॉन एरिया. म्हणजे आपण काय केलं एखादा रबरी बॉल घेतला तो मी त्याला प्रेशर लावलं. रबरी बॉल घेतला त्याला असं तुम्ही सगळीकडून प्रेशर लावलं. या ठिकाणी रबरी बॉल घेतला आणि तो प्रेशर लावलं तर तो त्याचे प्रेस होईल त्याचं काय होईल व्हॉल्यूम कमी कमी होईल म्हणजे व्हॉल्यूम चेंज झाला. मग त्या ठिकाणी जेवढ्या एरियावर लावला प्रेशर तो एरिया आणि फोर्स अपॉन एरिया तो झाला व्हॉल्यूम स्ट्रेस. व्हॉल्यूम स्ट्रेस प्रोड्युसेस चेंज इन साइज विदाउट चेंज इन शेप ऑफ बॉडी इज कॉल्ड ॲज हायड्रॉलिक स्ट्रेस. त्यावेळी फक्त साइज मध्ये चेंज होतं शेप मध्ये नाही त्यावेळेचा स्ट्रेस म्हणजे व्हॉल्यूम स्ट्रेस. आणि व्हॉल्यूम स्ट्रेन डिफॉर्मिंग फोर्स ऍक्टिंग परपेंडिक्युलर टू एंटायर सरफेस ऑफ बॉडी which produces volume strain. Let V the volume original volume, delta V the change in volume, then deforming force then due to this deforming force volume strain is equal to delta V upon V. Delta V upon V म्हणजे change in volume upon original volume. Change in volume upon this original volume. हे volume strain. व्हॉल्यूम स्ट्रेन. मग आता तेव्हा हे डायग्राम दाखवलेले आहे या पद्धतीने. व्हॉल्यूम स्ट्रेस या ठिकाणी हे ओरिजिनल आहे आणि मग हा आतल्या सर्कल इतकं ह्या ठिकाणी चेंज झाला. आतल्या सर्कल इतका चेंज झाला. काय झालं फक्त ओरिजिनल शेप होता. ओरिजिनल शेप असा होता वरचा आणि मग त्या ठिकाणी फक्त शिल्लक खालचा हे बाजू राहिली तर त्या ठिकाणी चेंज इन व्हॉल्यूम मग तो व्हॉल्यूम स्ट्रेस. हे व्हॉल्यूम स्ट्रेन नंतर
when deforming force acting on a body produces change in shape of body. When deforming force acting on a body produces change in shape of body, then shearing stress and shearing strain are produced. जर फोर्स अप्लाय केल्याने शेप मध्ये चेंज होत असेल, शेप मध्ये चेंज होत असेल तर त्या प्रकारचा स्ट्रेस किंवा स्ट्रेन म्हणजे शेअरिंग स्ट्रेस किंवा शेअरिंग स्ट्रेन. तर शेअरिंग स्ट्रेस म्हणजे काय? समजा तुम्ही एक चौकोनी पत्र्याचा डबा घेतला, त्याचा खालची बाजू तशीच ठेवली, वरतून वरच्या बाजूला आपण फोर्स लावला तर तो अशा पद्धतीने तिरका होईल. डॉटेड लाईनने दाखवलाय, डॉटेड लाईन इथं दाखवला. तर या पद्धतीने त्याचे ओरिजिनल पोझिशन ही डी पॉइंट जो आहे तो या ठिकाणी येतो आणि हा सी पॉइंट सी डॅश या ठिकाणी येतो. डी आणि डी पॉइंट हा कुठं गेला? डी डॅश, इथं डी डॅश आहे. डी पॉइंट हा डी डॅश या ठिकाणी आला. सी पॉइंट वरची बाजू तिरका झालेला पत्र्याचा डबा डोळ्यासमोर आला. म्हणजे फोर्स लावल्याने शेप मध्ये बदल होत असेल तर तो चेंज, त्या प्रकारचा स्ट्रेस किंवा स्ट्रेन म्हणजे शेअरिंग स्ट्रेस किंवा शेअरिंग स्ट्रेन. शेअरिंग स्ट्रेसचं फॉर्म्युला काय आहे? लेट एफ बी द टँजेन्शियल फोर्स. टँजेन्शियल म्हणजे वरतून ऍक्टिंग ऑन अ सरफेस एरिया. लेट लेट एफ बी दिस, एफ काय केला? टेंजेन्शियल फोर्स अप्लाय केला, टेंजेन्शियल फोर्स अप्लाय केला तर त्या ठिकाणी त्याच्या शेप मध्ये चेंज झाला. त्या शेप मध्ये काय झाला? चेंज झाला. त्या प्रकारचा फोर्स म्हणजेच काय झाला? तो शेअरिंग स्ट्रेस किंवा शेअरिंग स्ट्रेन. मग या ठिकाणी हा प्रकारचा स्ट्रेस झाला शेअरिंग स्ट्रेस. म्हणजे वरच्या बाजूने फक्त शेप मध्ये चेंज असा झालेला आहे. मग शेअरिंग स्ट्रेसचा फॉर्म्युला काय आहे? शेअरिंग स्ट्रेस इज इक्वल टू टेंजेन्शियल फोर्स अपॉन एरिया. शेअरिंग स्ट्रेस इज इक्वल टू टेंजेन्शियल फोर्स अपॉन एरिया. मग या ठिकाणी बघा, हा डी पॉइंट, हा जो डी पॉइंट तुम्हाला दिसत असेल बघा, हा डी पॉइंटची जागा इथं आहे, त्याची नंतरची पोझिशन इथे आली, नंतर सी पॉइंटची जागा इथे आहे. असा तिरका झाला, तिरका झाल्यानंतर त्यांच्या पोझिशन शेप मध्ये चेंज झाला. या पद्धतीचा स्ट्रेस म्हणजे शेअरिंग स्ट्रेस. आणि मग हा तिरका होताना या ठिकाणी तुम्हाला एक बघा, इथं तुम्हाला थिटा अँगल दिसतो. हा अँगल काय झाला? थिटा. हा थिटा अँगल, या ठिकाणचा अँगल तो थिटा. इथं एवढ्या अँगल मधून तो तिरका झाला. मग थिटाचा आपल्याला उपयोग कसा करायचा? शेअरिंग. मग टँजेन्शियल फोर्स इज पॅरलल टू द टॉप अँड बॉटम सरफेस.
of block. Restoring force per unit area developed due to applied tangential force is called shearing stress or tangential stress. Is restoring force per unit area developed due to applied tangential force is called as shearing stress or tangential stress. Its definition. Restoring force per unit area applied, developed due to applied tangential force. Restoring force per unit area developed due to the applied tangential force is called shearing stress or shearing stress or tangential stress. आता पुढचं आहे tangential shearing strain म्हणजे काय? Shearing strain. There is a relative displacement delta L of the bottom face and the top face of the cube. म्हणजे बॉटम फेस आणि टॉप फेस मध्ये थोडीशी डिस्प्लेसमेंट, रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट. The relative displacement of two surfaces is called as shearing strain or shear. Shearing strain or shear strain. Shear पण shearing strain or shear असं फक्त shear. It can be calculated as, मग जनरल फॉर्म्युला स्ट्रेनचा जो आहे काय आहे? चेंज इन डायमेन्शन्स अपॉन ओरिजिनल डायमेन्शन्स. चेंज इन डायमेन्शन्स, चेंज इन लेंथ झाली डेल्टा एल अपॉन एल, दॅट इज इक्वल टू टॅन थिटा. दॅट इज इक्वल टू टॅन थिटा. आता तुम्हाला म्हटलं होतं इथं अँगल काय झालेला आहे? थिटा. तो बघा इथं अँगल झालेला आहे हा थिटा. मग टॅन थिटा इज इक्वल टू adjacent side upon tan theta is equal to this opposite side upon adjacent side, delta L upon L. डेल्टा इथं बघा हे काय आहे? इकडे हे L आहे आणि हा डेल्टा L आहे. हा L आणि हा डेल्टा L आणि हा थिटा आहे. हा थिटा. मग टॅन थिटा इज इक्वल टू तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे, अपोजिट साइड अपॉन ऍडजसंट साइड. टॅन थिटा इज इक्वल टू अपोजिट साइड. थिटाच्या अपोजिट साइड काय आहे? डेल्टा एल अपॉन ऍडजसंट साइड एल. मग डेल्टा एल अपॉन एल म्हणजे टॅन थिटा. म्हणून आपण या ठिकाणी शेअरिंग स्ट्रेनच्या तिथं आपण फॉर्म्युल्यात आपण काय टाकलं? डेल्टा एल अपॉन एल इज इक्वल टू टॅन थिटा. म्हणून ऍज थिटा इज व्हेरी स्मॉल, व्हेरी स्मॉल, दिस टॅन थिटा इज इक्वल टू थिटा. थिटाची व्हॅल्यू खूप कमी, खूप स्मॉल आहे. मग देन दिस टॅन थिटा इज इक्वल टू थिटा when the relative displacement delta is very small. या पद्धतीने शेअरिंग स्ट्रेनची व्हॅल्यू आलेली आहे थिटा. आता पुढचा मुद्दा आहे हुक्स लॉ. काय आहे? हुक्स लॉ. हुक्स लॉ म्हणजे काय आता आपल्याला बघायचं. हुक्स लॉ आता तो हुक्स लॉची कन्सेप्ट अशी, तुम्ही रबर घेतला आणि ताणला असं ताणत राहिला तर कोणत्या तरी एका लिमिटला तो तुटून जाईल. रबर घेतला आणि ताणत राहिला तर कुठेतरी एकदा खूप ताण बसल्याने तुटून जाईल, म्हणजे एका लिमिटला तो तुटून जाईल. मग हुक्स लॉ ची डेफिनेशन तशीच आहे. हुक्स लॉचं स्टेटमेंट कसं आहे? हुक्स लॉ, रॉबर्ट हुक अँड इंग्लिश फिजिसिस्ट studied the tension in wire and strain produced in it. His study led to law now known as Hooke's law. Hooke's law's statement काय? Within elastic limit, stress is directly proportional to strain. Within the elastic limit, stress is directly proportional to strain.
within the elastic limit. म्हणजे within the elastic limit, this stress is directly proportional to strain. Stress is directly proportional to strain. Means stress upon strain is equal to constant. त्याचा अर्थ काय मग? Stress upon strain, that is equal to constant. Within the elastic limit, stress is directly proportional to strain. हे Hooke's law. This constant is called as modulus of elasticity. आता हा शब्द Hooke's law पासून मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी आलेला आहे. This constant is called as modulus of elasticity. Within the elastic limit, stress is directly proportional to strain. Within the elastic limit, stress is directly proportional to strain. It is the statement of Hooke's law. Hooke's law's statement: stress is directly proportional to strain when there is a elastic limit. Within the elastic limit, म्हणजे त्याचं स्टेटमेंट नुसार फॉर्म्युला तयार केला तर स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. म्हणजे स्ट्रेस अपॉन स्ट्रेन इज इक्वल टू कॉन्स्टंट. दिस कॉन्स्टंट इज कॉल्ड एज मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. मग द मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी ऑफ अ मटेरियल इज द रेशो ऑफ स्ट्रेस टू द करस्पॉन्डिंग स्ट्रेन. Modulus of elasticity of a material is modulus of elasticity of a material is the ratio of stress to the corresponding strain. Stress आणि strain यांच्या रेशोला modulus of elasticity म्हणतात. Stress upon strain is equal to constant. This constant is called as modulus of elasticity. The modulus of elasticity of material is the ratio of stress to the corresponding strain. It is defined as the slope of stress strain curve in the elastic deforming region. Depends on the nature of material. The maximum value of stress up to which stress is directly proportional is called elastic limit. The maximum value of stress up to which stress is directly proportional to strain is called elastic limit. Elastic limit म्हणजे काय? The maximum value of stress up to which stress is directly proportional to strain. मग त्याचा ग्राफ असा दाखवलेला आहे. ग्राफ the stress strain curve within elastic limit as shown in figure. या पद्धतीचा ग्राफ आहे. वाय ऍक्सिसला स्ट्रेन आहे आणि एक्स ऍक्सिसला स्ट्रेन आहे. वाय ऍक्सिसला या ठिकाणी हे स्ट्रेस. मग हे स्ट्रेस स्ट्रेन कर्व असं स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन अशा पद्धतीने जे स्ट्रेस आणि स्ट्रेन दोन्ही एकाच वेळी वाढतात. स्ट्रेस वाढला की स्ट्रेन वाढतो, स्ट्रेस वाढला की स्ट्रेन वाढतो. या पद्धतीचा स्ट्रेस स्ट्रेन ग्राफ विदिन द इलास्टिक लिमिट. हा काय आहे? स्ट्रेस स्ट्रेन ग्राफ विदिन द इलास्टिक लिमिट. स्ट्रेस स्ट्रेन ग्राफ विदिन द इलास्टिक लिमिट. हा स्ट्रेस आणि स्ट्रेन यांचा ग्राफ आहे. स्ट्रेस आणि स्ट्रेन यांचा ग्राफ. मग देर आर थ्री टाइप्स ऑफ स्ट्रेस. देर आर थ्री टाइप्स ऑफ स्ट्रेस अँड स्ट्रेन. तीन प्रकारचे स्ट्रेस आणि स्ट्रेन आहेत. आपण ते पाहिलं. रिलेटेड टू चेंज इन लेंथ, चेंज इन व्हॉल्यूम अँड चेंज इन शेप. तीन प्रकारचे काय आहे? स्ट्रेस आणि स्ट्रेन. चेंज इन लेंथ मधला एक आहे, चेंज इन व्हॉल्यूम मध्ये आहे आणि चेंज इन शेप आहे. चेंज इन लेंथ मधला स्ट्रेस आपण पाहिला टेन्साइल स्ट्रेस किंवा टेन्साइल स्ट्रेन. चेंज इन व्हॉल्यूम, व्हॉल्यूम स्ट्रेस, व्हॉल्यूम स्ट्रेन. चेंज इन शेप, शियरिंग स्ट्रेस, शियरिंग स्ट्रेन. हेन्स मग यामुळं आपल्याला काय मिळालं? तीन प्रकारचे. हेन्स वी हॅव थ्री मॉड्युली ऑफ इलास्टिसिटी.
करस्पॉन्डिंग टू ईच टाईप. यामुळे आपल्याला तीन प्रकारचे, यामुळे आपल्याला काय मिळाले, तीन प्रकारचे हे आपल्याला स्ट्रेस आणि स्ट्रेन जे आहेत, तीन प्रकारचे स्ट्रेस आणि स्ट्रेन, त्यानुसार तीन प्रकारचे आपल्याला मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटीचा प्लुरल फॉर्म मॉड्युलाय हे त्याचं प्लुरल फॉर्म आहे. प्लुरल फॉर्म आहे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटीचा प्लुरल फॉर्म. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटीचा हा प्लुरल फॉर्म आहे मॉड्युलाय. मग करस्पॉन्डिंग टू ईच टाईप, करस्पॉन्डिंग टू ईच टाईप या प्रत्येक प्रकारच्या याच्यानुसार तीन प्रकारचे आपल्याला मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. मग आता पहिला प्रकार टेन्साइल स्ट्रेस आणि टेन्साइल स्ट्रेन. स्ट्रेस अपॉन स्ट्रेन म्हणजे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. मग टेन्साइल स्ट्रेस अपॉन टेन्साइल स्ट्रेन किंवा लॉंजिट्युडिनल स्ट्रेस अपॉन लॉंजिट्युडिनल स्ट्रेन. यंग्स मॉड्युलस. मग पहिल्या प्रकारचा आपल्याला, या पहिल्या प्रकारचा आपल्याला मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी पाहिजे. यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस म्हणजे काय? It is the modulus of elasticity related to change in length of object like metal, wire, rod, beam due to applied deforming force. Hence, it is called as elasticity of length, named after British physicist Thomas Young. यंगच्या नावाने त्याला दिलेलं आहे. तर त्याची डेफिनेशन, मॉड्युलस, यंग्स मॉड्युलस इज defined as ratio of longitudinal stress to longitudinal strain. Young's modulus किंवा टेन्साइल स्ट्रेस अपॉन टेन्साइल स्ट्रेन. आता आपण याच्याकरता काय एक एक्सपेरिमेंट आपण लॉंजिट्युडिनल स्ट्रेस अपॉन कन्सिडर, आपण काय कन्सिडर केलेलं आहे? कन्सिडर ए मेटल वायर ऑफ लेंथ L. कन्सिडर ए मेटल वायर ऑफ लेंथ L. एक तुम्ही तार घेतली, एक अशी पूर्ण तार घेतली, हॅव्हिंग रेडियस R. त्या मेटल वायरचा रेडियस किती आहे? R. मेटल वायर तुम्ही काय घेतलं? मेटल वायर. मेटल वायर तिची लेंथ काय आहे? कॅपिटल L. तिची लेंथ आहे कॅपिटल L. मेटल वायर ऑफ लेंथ L हॅव्हिंग रेडियस दिस स्मॉल R. मग ही मेटल वायर जी आहे तिची रेडियस R आहे, सस्पेंडेड फ्रॉम अ रिजिड सर्फेस. लोड mg अप्लाइड अटॅच टू फ्री एंड ऑफ वायर. समजा तुम्ही ती भिंतीला अशी तार अडकवली वरती खेळायला, तिची लेंथ L आहे किंवा 100 सेंटीमीटर आहे, तिला खाली वेट जोडला आपण, लोड mg अटॅच, तो फोर्स झाला तिचा. मग त्या ठिकाणी त्या मेटल वायरचा हा फोर्स, त्याला मेटल वायरची रेडियस R आहे, R, आणि ते लोड किती जोडला? mg, वेअर m म्हणजे मास आणि g म्हणजे ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. हे अशी वायर आपण एक घेतली, एक भिंतीला तुम्ही तारा अशी अडकवली खेळायला, त्याला खालून लोड जोडला. तर त्या ठिकाणी मग त्या लेंथ मध्ये इन्क्रीज होईल, तो झाला लॉंजिट्युडिनल. त्याच्यावरून आपल्याला लॉंजिट्युडिनल स्ट्रेस मिळेल, त्याच्यावरून आपल्याला मिळेल ड्यू टू दिस डिफॉर्मिंग फोर्स इज अप्लाइड टू फ्री एंड ऑफ वायर इन डाउनवर्ड डायरेक्शन in its equilibrium position. Longitudinal stress is equal to applied force upon area. Applied force upon area, stress ची डेफिनेशन आहे फोर्स अपॉन एरिया. फोर्स किती अप्लाय केला? mg. एरिया काय आहे? πr². तुम्ही त्या ठिकाणी त्या वायरला
काय जोडला, लोड जोडला खालच्या बाजूला, म्हणजे मग लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस, लॉन्जिट्युडिनल बघा, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस मिळाला तुम्हाला, longitudinal stress is equal to applied force upon area, force upon area. मग फोर्स किती आहे, that is equal to m into g, एवढा लोड जोडला. एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, वायरचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन, वायर सर्क्युलर आहे, त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन पाय आर स्क्वेअर. हा स्ट्रेस आला तुम्हाला, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस इज इक्वल टू दिस mg अपॉन पाय आर स्क्वेअर, याला 1 म्हणलं. आपल्याला आता लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन काढायचा, आता लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. मग इट प्रोड्युसेस चेंज इन लेंथ ऑफ वायर, त्याच्यामुळे काय झालं, वायरच्या लेंथ मध्ये सुद्धा चेंज होतो, आणि त्याची ओरिजिनल लेंथ कॅपिटल एल आहे. मग ओरिजिनल लेंथ किती आहे, दिस कॅपिटल एल, ओरिजिनल लेंथ इज इक्वल टू कॅपिटल एल. मग चेंज किती झालेली आहे, दिस एल प्लस एल, स्मॉल एल इन्क्रीजिंग, then small l is the length of extension. Longitudinal strain is equal to change in length upon original length, small l upon capital L. Longitudinal strain, आता स्ट्रेन काढायचा, आता आपण स्ट्रेस काढला, आता लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन is equal to change in length upon original length, असं आलं. चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, that is equal to small l upon capital L, small l upon capital L. हे इक्वेशन 2, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन आलं, लॉन्जिट्युडिनल इक्वेशन. आता यंग्स मॉड्युलसची डेफिनेशन. यंग्स मॉड्युलस म्हणजे काय आपण पाहिलं, द रेशो ऑफ